आज आपल्याला फ्लावरचा पराठा बनवायचा आहे. तर मी पीठ मळून घेतलेलं आहे 1.5 वाटी. त्यासाठी फ्लावर चांगला खिसून घेतलेला आहे. त्यासाठी कांदा आहे, मिरची, कोथिंबीर, आल्याची पेस्ट, जिरा आहे, ओवा आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, मीठ आहे, लाल तिखट मसाला आहे, गरम मसाला आहे. तर आपण त्याचं स्टफिंग तयार करूया. आपण त्याआधी आपण थोडं बटर घालूया. थोडं आपण जिरं घालू. जिरं चांगलं फुललं पाहिजे. जिरं फुललेलं आहे. आपण कांदा घालू. मिरची घालू. मिरची कांदा भाजलेला आहे. तर आपण हा फ्लावर घेतलेला आहे, हा टाकू. हे चांगलं आपण भाजून घ्यायचं. त्याचं सगळं पाणी संपलं पाहिजे फ्लावरचं. थोडं आल्याची पेस्ट, थोडा ओवा, अर्धा चम्मच हळद, 1 चमचा लाल तिखट, धना पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, एक चम्मच मीठ, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपलं फ्लावरचं भाजी आपण सगळं पाणी संपलं पाहिजे. आपण चांगलं तयार करून घेऊ. तर ही आपली भाजी फ्लावरची तयार झालेली आहे. तर आपण थंड झाल्यानंतर पराठे बनवायला सुरू करू. तर आता आपल्याला फ्लावरचा पराठा बनवायचा आहे. तर त्यासाठी पीठ पण झालं अर्धा तास आणि फ्लावरची आपली भाजी पण तयार आहे. ते पण मॅटर आपलं तयार आहे. तर आपण सुरू करू आपण बनवायला. तर आपण आता आपलं पीठ चांगलं झालेलं आहे म्हणून तर असे गोळे करून घेऊ. तर आधी आपण एक चपाती अशी लाटून घेऊ. त्यामध्ये ही भाजी आपण फ्लावरची भाजी भरून घेऊ. त्याला असे
बंद करू तोंड. उरलेलं पीठ जास्त काढून ठेवायचं. आधी आपण साईडनंच लाटायचं. मधला भाग आपण जाडाच ठेवायचा. कोणाला जाड पराठे आवडतात, कोणाला पातळ, आपल्या आवडीप्रमाणे करायचं. लाटून झालेला आहे, तर आपण त्याला भाजून घेऊ. पॅन आपला गरम झालेला आहे, तर आपण बटर टाकू. बटर सुद्धा पराठ्याला लावून करतात आणि तूप सुद्धा लावून करतात. आपल्या आवडीप्रमाणे बटर लावा, तूप लावा. हे आता आपला पराठा फुगायला लागलेला आहे, तर आपण दुसऱ्या बाजूला पलटू. तर हे आपण अशाच प्रकारे आपण सगळे पराठे भाजून घेऊ. असा हा आमचा व्हिडिओ तयार आहे, फ्लावरचा पराठा. लहान मुलं भाज्या खात नाहीत, त्यामुळे मग हे असे पराठे बनवले तर ते आवडीने खातात. तर आमचा हा व्हिडिओ फ्लावर पराठा तुम्हाला आवडल्यास शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन असे व्हिडिओ पाहत राहा. आणि आमच्या बेल आयकॉन विसरू नका. आणि आमच्या चॅनलला कमेंट करा. आमचं चॅनल तुम्हाला आवडल्यास आम्हाला कळवा. हसा खेळा, मजेत राहा. आणि आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.